तर आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत आपण ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स. नेक्स्ट कॉन्सेप्ट आफ्टर दी इन्कम टॅक्स, प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन आणि प्रोव्हिजन फॉर इन्कम टॅक्सेशन अंदर आहे ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स. ईच कंपनी इज रिक्वायर्ड टू एस्टिमेट इट्स टॅक्स अँड पे इट इन ॲडव्हान्स. प्रत्येक कंपनीनं टॅक्सचं इस्टिमेशन ॲडव्हान्समध्ये करायचं आणि पेमेंटसुद्धा ॲडव्हान्समध्ये करायचं आहे इन द अकाउंटिंग इयर अँड नॉट टू डिले द पेमेंट टिल द असेसमेंट इज मेड. असेसमेंट होईपर्यंत पेमेंट डिले करायचं नाही. अँड एक्झॅक्ट अमाऊंट ऑफ टॅक्स इज डिटरमाइन द इन्कम टॅक्स ऑफिस. ॲडव्हान्समध्ये इन्कम टॅक्सची लायबिलिटी जी आहे ईच कंपनीला, प्रत्येक कंपनीला किती टॅक्स भरावा लागणार आहे याचं एस्टिमेशन आणि पेमेंट ॲडव्हान्समध्ये करायचं. त्याला ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे द टॅक्स धस पेड बाय द कंपनी बिफोर डिटर्मिनेशन ऑफ एक्झॅक्ट अमाऊंट. प्रत्यक्ष अमाऊंटच्या आधी जो टॅक्स कंपनीनं पे केलेला आहे इन्कम टॅक्स ऑफिस, त्यालाच इन्कम टॅक्स ऑफिसनं एक्झॅक्ट अमाऊंट डिटरमाइन करायच्या आधी कंपनीनं जो टॅक्स पेड केलेला आहे त्याला काय म्हटलं जातं ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स अँड इज शोन ऑन द असेट साईड ऑफ द बॅलेन्स शीट. सो ॲडव्हान्स टॅक्स इज शोन ऑन द असेट साईड of the balance sheet under the subheading loans and advances. कारण ॲडव्हान्स पेमेंट केलं आहे त्यामुळे ती असेट साईडला दाखवण्याची गोष्ट आहे. एक्झॅक्ट अमाऊंट इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं प्रिडिक्शन डिटरमाइन करायच्या आधी आपण एस्टिमेशन आणि पेमेंट करायचं आहे कंपनीतर्फे. त्याला ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स असं म्हटलं जातं. आणि शोन ऑन द असेट साईड ऑफ द बॅलन्स शीट अंडर द सब हेडिंग लोन्स अँड ॲडव्हान्सेस. धिस ॲडव्हान्स पेमेंट इज ॲडजस्टेड अगेन्स्ट द ॲक्च्युअल इन्कम टॅक्स पेड. आणि हे ॲडव्हान्स पेमेंट जे आहे आधी केलेलं ते ॲक्च्युअल अमाऊंट पेड जे करायचं आहे त्याच्या अगेन्स्ट ॲडजस्ट केलं जातं. त्याच्यानंतर टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. कंपनी में परचेस शेअर्स डिबेंचर्स ऑफ अदर कंपनीज. कंपनी दुसऱ्या कंपनीचे शेअर्स डिबेंचर्स खरेदी करत असते. These companies are required to deduct tax at certain rate. त्या कंपनींना टॅक्सचं डिडक्शन ठराविक दरानुसार करावं लागतं फ्रॉम द अमाऊंट ऑफ डिव्हिडंड ऑर इंटरेस्ट पेएबल टू द इन्व्हेस्टिंग कंपनी. आपल्या कंपनीनं, एका कंपनीने जर शेअर आणि डिबेंचर दुसऱ्या कंपनीचे परचेस केले तर डिव्हिडंड शेअर्सवर द्यायला लागतो आणि इंटरेस्ट डिबेंचर्सवर द्यायला लागतो. तो देत असताना TDS टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स हा सुद्धा कट करावा लागतो. अँड पे द अमाऊंट सो डिडक्टेड टू द गव्हर्मेंट. धस द अमाऊंट डिडक्टेड फ्रॉम डिव्हिडंड ऑर इंटरेस्ट टुवर्ड्स द पेमेंट ऑफ सिक टॅक्स इज टर्म्ड ॲज TDS टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. शेअर्सच्या बदल्यात डिव्हिडंड, शेअर्सच्यासाठी आपण डिव्हिडंड देतो आणि डिबेंचर्सना इंटरेस्ट देतो. त्यामुळं त्यांच्यासाठी डिव्हिडंड आणि इंटरेस्ट पेएबल जो आहे इन्व्हेस्टिंग कंपनीला, त्या बदल्यात किंवा त्यासाठी कंपनी ॲडव्हान्समध्ये परचेस शेअर आणि डिबेंचर्स खरेदी करत असते. ॲडव्हान्समध्ये म्हणजे कंपनी दुसऱ्या कंपनीचे शेअर आणि डिबेंचर खरेदी करते. त्यावेळी त्यांना डिव्हिडंड शेअर्सना आणि डिबेंचर्सना इंटरेस्ट द्यावा लागतो. त्याच अमाऊंटमधून TDS कट करावा लागतो इन द बुक्स ऑफ इन्व्हेस्टिंग कंपनी. आणि बॅलन्स शीटला असेट साईड अंडर लोन्स अँड ॲडव्हान्सेसमध्ये हे दाखवावं लागतं TDS. सो ॲडव्हान्स टॅक्स इज ऑल्सो अंडर loans and advances in balance sheet asset side and TDS is also under loans and advances in balance sheet asset side. आणि ती अमाऊंट ॲक्च्युअल इन्कम टॅक्स पेएबलच्या अगेन्स्ट ॲडजस्ट केली जाते. एंट्री काय होणार इन्कम टॅक्स अकाउंट डेबिट टू TDS. इन्कम टॅक्स अकाउंट डेबिट टू टॅक्स डिडक्टेड ॲट
source. Income tax account debit to tax deducted at source. If the actual amount of income tax is more than total amount of advance payment of tax and TDS, the balance of income tax is payable. प्रत्यक्ष इन्कम टॅक्स जास्त आहे, समजा 100 रुपये आणि ॲडव्हान्स पेमेंट आणि TDSची रक्कम दोन्ही मिळून 80 रुपये आहे, तर जे 20 रुपये आहेत तो आपल्याला पेएबल आहे. त्यामुळं ॲक्च्युअल अमाऊंट ऑफ इन्कम टॅक्स इज मोर दॅन ॲडव्हान्स पेमेंट ऑफ अँड TDS, देन द बॅलेन्स ऑफ इन्कम टॅक्स इज पेएबल. ऑन पेमेंट द एंट्री इज इन्कम टॅक्स अकाउंट डेबिट टू बँक. बँके थ्रू आपण इन्कम टॅक्सचं पेमेंट केलेलं आहे. अँड इफ इट इज नॉट पेड टिल द इयर एंड, इट इज ब्रॉट इन टू अकाउंट ऑफ पासिंग एंट्री इन्कम टॅक्स अकाउंट डेबिट टू लायबिलिटी फॉर इन्कम टॅक्स अकाउंट. पेड केलं तर बँके थ्रू, अजून पण पेड केलं नसेल तर ती लायबिलिटी झाली आपली. त्यामुळे इन्कम टॅक्स अकाउंट डेबिट टू इन्कम टॅक्स टू लायबिलिटी फॉर इन्कम टॅक्स अकाउंट. If total amount of TDS and advance payment of tax is more than the actual amount of tax, उलटं झालं, TDS आणि इन्कम टॅक्स ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्सची अमाऊंट ॲक्च्युअल इन्कम टॅक्सच्या अमाऊंटपेक्षा जादा असेल, द एक्सेस अमाऊंट विल बी केप्ट ॲज बॅलेन्स ऑन ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स अँड शोन अँड बॅलन्स शीट टिल रिफंड इज रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट. आपण TDS आणि ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स जादा पेड केला आहे आणि प्रत्यक्ष इन्कम टॅक्सची रक्कम कमी आहे, म्हणजे आपल्याला रिफंड झाला पाहिजे गव्हर्नमेंटकडून. त्यामुळं ॲडव्हान्स पेमेंट ऑफ टॅक्स शोन इन द बॅलन्स शीट आणि रिफंड इज टिल द रिफंड इज रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट. मॅनेजरियल रिम्युनरेशन. Under section 197, the total managerial remuneration payable by a public or private company which is subsidiary of public company कुणाला to its directors and its managing agents or secretaries, treasurers or manager in respect of any financial year shall not exceed. जे काही मॅनेजर रेम्युनरेशन म्हणून पब्लिक कंपनीनं किंवा प्रायव्हेट कंपनीनं, जी पब्लिक कंपनीची सबसिडरी आहे, कुणाकुणाला डायरेक्टरला किंवा एजंटना किंवा सेक्रेटरीला किंवा मॅनेजरला एक कुठल्याही फायनान्शियल इयरसाठी, तर ती जी मॅनेजर रेम्युनरेशनची अमाऊंट आहे शॅल नॉट एक्सीड 11% ऑफ द नेट प्रॉफिट्स ऑफ द कंपनी. कंपनीचे त्या फायनान्शियल इयरचे नेट प्रॉफिट जे आहेत त्याच्या 11% जास्त अमाऊंट मॅनेजर रेम्युनरेशनची होता कामा नाही. सो द अमाऊंट इज शॅल नॉट एक्सीड 11% ऑफ द नेट प्रॉफिट्स ऑफ द कंपनी फॉर दॅट फायनान्शियल इयर. कंपनीचे जे नेट प्रॉफिट्स आहेत त्या फायनान्शियल इयरचे त्या नेट प्रॉफिटच्या 11% जास्त असता कामा नाही. म्हणजे 100 रुपये नेट प्रॉफिट असेल तर 100 रुपयेच्या 11% म्हणजे 11 रुपये त्याच्यापेक्षा जास्त मॅनेजर रेम्युनरेशनची अमाऊंट असता कामा नाही. दिस पर्सेंटेज डज नॉट इन्क्लूड द फीज पेएबल टू डायरेक्टर्स अटेंडिंग बोर्ड मीटिंग. बोर्ड मीटिंग अटेंड करण्यासाठी जी फीज डायरेक्टरना दिली जाते ते अमाऊंट या पर्सेंटेजमध्ये इन्क्लूड असणार नाही. इथं 4 दिला आहे बघा. मॅनेजरल पर्सन मॅक्झिमम रिम्युनरेशन ऑफ सच पर्सेंटेज ऑफ नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिटच्या किती पर्सेंटेज मॅक्झिमम अमाऊंट असली पाहिजे आणि अदर डायरेक्टर्सला किती असली पाहिजे. मॅनेजिंग एजंट असेल तर 10% मॅक्झिमम नेट प्रॉफिटच्या, इतरांना 1%. सेक्रेटरी असेल तर 7%, 1%. होल टाईम डिरेक्टर असेल 1 असेल तर 5%, इथं अदर असेल तर 1%. मोर दॅन 1 10%, 1%. नो मॅनेजरल पर्सन तर 1%, 3%. म्हणजे डिरेक्टर
मॅनेजर पर्सन नसेल तर 3%, बाकीच्या सगळ्यांना डायरेक्टर्सना 1% नेट प्रॉफिटचा. इथं मात्र मॅनेजिंग एजंट असेल तर 10%, सेक्रेटरी असतील तर 7%, डायरेक्टर इफ 1 असेल तर 5% आणि मोर दॅन 1 असेल तर 10%. व्हाईल डिटरमाइनिंग द नेट प्रॉफिट फॉर द पर्पज of calculation of manager remuneration, only revenue receipt and revenue expenditure are to be taken into account. मॅनेजरियल रेम्युनरेशनसाठी जे नेट प्रॉफिट आपण इथं घेणार, ज्याच्या पर्सेंटेजनुसार आपण यांना रेम्युनरेशन देणार, ते नेट प्रॉफिट घेत असताना रिव्हेन्यू रिसीट आणि रिव्हेन्यू एक्सपेंडिचर यांचाच उल्लेख यामध्ये करायचा. म्हणजे हीच रिव्हेन्यू रिसिप्ट आणि रिव्हेन्यू एक्सपेंडिचरचाच वापर करून नेट प्रॉफिट जे येईल त्याच्यावर हे रिम्युनरेशन ठरलं जातं. हाऊएव्हर द फॉलोइंग पॉईंट्स शुड बी स्पेशली नोटेड. कॅपिटल प्रॉफिट्स अँड कॅपिटल लॉस आर टू बी इग्नोर्ड. कॅपिटल प्रॉफिट आणि कॅपिटल लॉसेस आहेत ते यामध्ये घ्यायचे नाहीत. जर सेल, डिस्कार्ड, डिमॉलिशन ऑर डिस्ट्रक्शन ऑफ फिक्स्ड असेट, कॅपिटल लॉस असेल, एनी लॉस, कॅपिटल लॉस ऑन सेल, डिस्कार्ड, डिमोलिशन अँड डिस्ट्रक्शन ऑफ अ फिक्स्ड असेट इज डिडक्टेबल ॲज पार्ट ऑफ द डेप्रिसिएशन अलाउन्स. तर असं डेप्रिसिएशन अलाउन्ससाठी ते डिडक्टेबल करायचं आहे. इन्कम टॅक्स पेड ऑर प्रोव्हिजन इन्क्लुडिंग TDS from interest on securities and dividend received by the company is not to be deducted. हे यामधून इन्कम टॅक्स पेड ऑर प्रोव्हिजन इज नॉट टू बी डिडक्टेड बट सरटॅक्स पेएबल बाय द कंपनी डिडक्टेबल. त्यानंतर प्रोव्हिजन फॉर लायबिलिटीज, उदाहरणार्थ डाऊटफुल डेट्स, ग्रॅज्युटीज पेएबल आर नॉट टू बी डिडक्टेड. लायबिलिटीसाठी जी प्रोव्हिजन आहे ती सुद्धा डिडक्ट करता कामा नये. आणि जी ॲक्च्युअल अमाऊंट आहे, प्रोव्हिजन ज्या होत्या त्या डिडक्ट करायच्या नाहीत, पण ॲक्च्युअल बॅड डेट्स आणि ग्रॅज्युटीज आहेत त्या डिडक्ट करायच्या. त्याच्यानंतर रेम्युनरेशन ऑफ डायरेक्टर्स, द रेम्युनरेशन पेएबल टू डायरेक्टर शॅल बी इन्क्लुझिव्ह ऑफ रेम्युनरेशन पेएबल फॉर सर्व्हिसेस रेंडर्ड बाय डायरेक्टर. डायरेक्टरना जे रेम्युनरेशन दिलं जातं ते सर्व्हिसेस त्यांनी जे दिलेले आहेत त्याच्यासाठीचं सुद्धा रेम्युनरेशन ते सुद्धा त्यामध्ये ॲड असतं. डायरेक्टर मे रिसीव रेम्युनरेशन बाय वे ऑफ अ फी फॉर ईच मीटिंग ऑफ द बोर्ड ऑर अ कमिटी देअर ऑफ अटेंडिंग बाय हिम. मीटिंग किंवा बोर्ड किंवा कमिटीची मीटिंग अटेंड करण्यासाठी जर त्याला रेम्युनरेशन मिळत असेल फी म्हणून, ते सुद्धा यामध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर द रेम्युनरेशन ऑफ द डिरेक्टर शॅल नॉट बी डिडक्टेड फ्रॉम द ग्रॉस प्रॉफिट. ग्रॉस प्रॉफिटमधून मॅनेजरियल डायरेक्टरचं रेम्युनरेशन जे आहे ते डिडक्ट करायचं नाही. डिडक्ट म्हणजे वजा करायचं नाही. डिडक्ट मीन्स मायनस करायचं नाही. नॉट बी डिडक्टेड म्हणजे वजा करायचं नाही. बोनस शेअर्स रिसीव्ड व्हेन फ्री बोनस शेअर्स, फ्री म्हणजे मोफत, बोनस शेअर्स आर रिसीव्ड बाय द कंपनी. जेव्हा कंपनीने फ्री स्वरूपात बोनस शेअर्स रिसीव्ह केले असतील, दे मे ओनली बी इन्क्लुडेड इन इन्व्हेस्टमेंट्स विदाउट प्लेसिंग एनी व्हॅल्यू. ते फक्त इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्क्लूड होणार बोनस शेअर्स, त्याची व्हॅल्यू काही असणार नाही. दस लिव्हिंग द बॅलन्स ऑफ इन्व्हेस्टमेंट अकाउंट अनचेंज्ड. त्यामुळं त्याची व्हॅल्यू अमाऊंट काय नसल्यामुळं बोनस शेअर्स ॲज अ फ्री असणार. फ्री म्हटलं आहे त्यामुळं इन्व्हेस्टमेंट अकाउंटचा बॅलेन्स अनचेंज्ड आहे तसाच राहणार, बदलणार नाही. द फेस व्हॅल्यू ऑफ बोनस शेअर्स इज टू बी क्रेडिटेड to investment reserve account and debited to investment account. The face value of bonus shares is to be credited
टू इन्व्हेस्टमेंट रिझर्व्ह अकाउंट अँड डेबिटेड टू इन्व्हेस्टमेंट अकाउंट. त्याच्यानंतर रिम्युनरेशन ऑफ डायरेक्टर्स इन केस ऑफ इफ कंपनी हॅविंग इनॲडेक्वेट ऑर नो प्रॉफिट. कंपनीला जर प्रॉफिट नसेल किंवा पुरेसं प्रॉफिट नसेल तर अशावेळी डायरेक्टरचं रिम्युनरेशनचं कशी तरतूद होणार. इफ इन एनी फायनान्शियल इयर कंपनी रिसिव्ज नो प्रॉफिट ऑर रिसिव्ज इनॲडेक्वेट प्रॉफिट. कंपनीला प्रॉफिटच मिळालं नाही किंवा इनॲडेक्वेट प्रॉफिट मिळालं असेल, द कंपनी शाल नॉट पे एनी रिम्युनरेशन टू इट डिरेक्टर्स. तर अशावेळी कंपनीनं डायरेक्टर्सना रिम्युनरेशन पे करायचं नाही, इन्क्लुडिंग MD और मॅनेजर और होल टाईम डिरेक्टर, एक्सक्लुझिव्ह ऑफ एनी फीज पेएबल टू द डायरेक्टर्स. जर कंपनीला नो प्रॉफिट किंवा इनॲडेक्वेट प्रॉफिट झाला असेल तर अशावेळी रिम्युनरेशन कुणाला MD मॅनेजर ऑफ होल टाईम डायरेक्टरला तर नाही पेड केलं तरी चालतं आहे. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड आफ्टर क्लोज ऑफ फायनान्शियल इयर. फायनान्शियल इयर आर्थिक वर्ष बंद झाल्यानंतर काय काय महत्त्वाची इन्फॉर्मेशन लागते. व्हाईल प्रिपेअरिंग द फायनल अकाउंट्स द इन्फॉर्मेशन ऑब्टेन आफ्टर द क्लोजिंग ऑफ द अकाउंट शुड नॉट ॲज अ जनरल रूल्स बी टेकन इन टू कन्सिडरेशन. हावेवर द फॉलोइंग शुड बी टेकन इन टू अकाउंट. फायनान्शियल इयर अकाउंटिंग क्लिअर क्लोजिंग झाल्यानंतर जी काही माहिती मिळेल ती कन्सिडर करायची नाही, पण इव्हेंट्स विच असिस्ट इन फॉर्मिंग अँड ओपिनियन रिगार्डिंग द करेक्ट अमाऊंट ऑफ एनी आयटम इन बॅलन्स शीट ॲज द अमाऊंट वॉज अनसर्टन. एखादी घटना जी असिस्ट म्हणजे सहकार्य करते कशासाठी, ओपिनियन रिगार्डिंग द करेक्ट अमाऊंट ऑफ एनी आयटम इन बॅलन्स शीट. बॅलन्स शीटमधील एखादी आयटम जो आहे त्याची अमाऊंट योग्य आहे त्यासंबंधीची माहिती. कारण तो जर अमाऊंट अनसर्टन असेल ॲज ऑन डेट ऑफ बॅलन्स शीट तर अशावेळी ते इव्हेंट जी आहे ती घटना आहे ती इन्फॉर्मेशन हे जरी क्लोज झाला असलं पाण्याचे तरी महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर व्हेअर सच इव्हेंट्स अराईज फ्रॉम लेजिस्लेशन अफेक्टिंग एनी आयटम्स इन द बॅलन्स शीट. एखादी लेजिस्लेटिव्ह घटना आहे किंवा आयटम आहे त्याच्या संबंधी जर अशी घटना असेल तर त्याची नोंद पण घ्यायची, म्हणजे कायदेशीर दृष्टीने महत्त्वाची. द इव्हेंट्स विच डू नॉट अफेक्ट द आयटम्स अपेअरिंग इन बॅलन्स शीट बट विच मे अफेक्ट द ट्रू अँड फेअर व्यू ऑफ द अकाउंट्स should either be mentioned by way of note on the account or included in the director's report. अशा काही घटना आहेत ज्या बॅलन्स शीटमधल्या आयटम्सला अफेक्ट करत नाहीत, पण वी प्रिपेअर द अकाउंट्स रिगार्डिंग द ट्रू अँड फेअर व्ह्यू ऑफ द फायनान्शियल पोझिशन. त्यामुळं अशी जर ट्रू अँड फेअर व्ह्यू ऑफ द अकाउंटच्यासाठी जी अफेक्ट करणारी घटना असेल ती वे ऑफ नोटमध्ये अकाउंटच्या मेन्शन करायची किंवा डायरेक्टर्स रिपोर्टमध्ये ती इन्क्लूड करायची आहे. अशी घटना जी आयटम्सला अफेक्ट करत नाही पण ट्रू अँड फेअर व्ह्यू ऑफ द अकाउंट्सला अफेक्ट करते. तर शेअर प्रीमियम. इफ प्रीमियम इज नॉट रिसिव्ड ऑन एनी शेअर्स इट इज to be shown by way of deduction from share premium as under share premium less calls in arrears. एखाद्या शेअरवरचं प्रीमियम रिसीव्ह झालं नसेल तर ते शेअर प्रीमियममधून डिडक्ट करायचं. त्यामुळे शेअर प्रीमियम लेस कॉल्स इन अरियर्स, जे पैसे रिसीव्ह झाले नाही त्यामुळे कॉल्स इन अरियर्स. द डेबिट बॅलन्स ऑन स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट ऑन लॉस मस्ट बी shown as डिडक्शन फ्रॉम रेव्हेन्यू रिझर्व्ह on and not earmarked from any specific purpose. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा जो डेबिट बॅलन्स आहे तो रिव्हेन्यू रिझर्वमधून डिडक्ट वजा करायचा आहे आणि नॉट earmarked फॉर एनी पर्पज. त्याच्यानंतर डिबेंचर्स रिडम्शन फंड. डिबेंचर्स रिडम्शन फंड. We have seen in chapter 2 that by issuing debenture the company raise loan. डिबेंचर्स ही एक प्रकारे लोन असते कंपनीसाठी
कारण आपण त्यांचे पैसे देय लागतो बिकॉज इट्स अ डिबेंचर्स डेप्ट, इट्स लाईक अ डेप्ट. देअर आर डिफरंट वेज ऑफ रीपेमेंट ऑफ धिस लोन. आणि हे लोनचं पेमेंट करायसाठी वेगवेगळे मार्ग आहेत. इफ द डिबेंचर्स टू बी रिपेड ऑन फिक्स्ड रेट, द कंपनी मे क्रिएट अ स्पेशल फंड टर्म्ड ॲज सिंकिंग फंड फॉर रिडम्पशन ऑफ डिबेंचर्स. हे लोन आहे ते भागवत असताना जर फिक्स्ड रेटनं डिबेंचर्सना पेमेंट करायचं असेल, रिपेड करायचं असेल, तर कंपनी एक स्पेशल फंड तयार करते, त्याला सिंकिंग फंड फॉर रिडम्पशन ऑफ डिबेंचर्स असं म्हणतात, और डिबेंचर रिडम्पशन फंड असं म्हणतात. फिक्स्ड रेटनं रिपेड करायचं आहे डिबेंचर्सची अमाऊंट, जी ॲज अ फ्रॉम पॉईंट्स ऑफ व्ह्यू इट्स लाईक अ लोन. सो त्यासाठी स्पेशल फंड असतो, त्याला सिंकिंग फंड फॉर रिडम्पशन ऑफ डिबेंचर्स और डिबेंचर रिडम्पशन फंड असं म्हणतात. एव्हरी इयर अ सर्टन फिक्स्ड अमाऊंट इज सेट असाइड फ्रॉम प्रॉफिट्स अँड क्रेडिटेड टू दिस फंड. प्रत्येक वर्षी कंपनीनं प्रॉफिटमधून ठराविक रक्कम या फंडच्यासाठी बाजूला काढून ठेवायची आहे. सेट असाइड, बाजूला काढून ठेवायची आहे. दिस अमाऊंट इज इन्व्हेस्टेड इन सिक्युरिटीज आउटसाइड द कंपनी. आणि ते पैसे जे आहेत ते सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत कंपनीनं. इंटरेस्ट रिसिव्ड ऑन दिस इन्व्हेस्टमेंट, अशी जी बाजूला काढलेली रक्कम आहे जी इन्व्हेस्ट केलेली आहे सिक्युरिटीमध्ये, त्याच्यावर जर इंटरेस्ट मिळाला असेल कंपनीला, तर डिबेंचर रिडम्पशन फंड इन्व्हेस्टमेंट इज रीइन्व्हेस्टेड इन द सेम सिक्युरिटीज ऑन द डेट ऑफ रीपेमेंट ऑफ डिबेंचर्स. जे लोन आहे डिबेंचरच्या स्वरूपातलं, ते जर ज्यावेळी रीपेमेंट करायचं असेल त्यावेळी ती इन्व्हेस्टमेंट जी आहे, जी या फंड स्वरूपातून पैशातून केलेली आहे, ती इन्व्हेस्टमेंट सोल्ड करायची आहे, विकायची आहे. आणि विथ द सेल प्रोसीड द डिबेंचर्स लोन रिपेड. आणि त्या इन्व्हेस्टमेंट विकून जे पैसे येतात त्याच्यातून डिबेंचरचं डिबेंचर लोन रिपे करायचं आहे. त्याच्यानंतर द फॉर्मॅट ऑफ अ कंपनी बॅलन्स शीट, मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, ॲज प्रिस्क्राइब्ड इन पार्ट 1 ऑफ द शेड्यूल 3 इज रिप्रोड्यूस हेअरविथ. According to section 129, every balance sheet, financial statements of a company shall give true and fair view, सत्य आणि खरी माहिती of the state of affairs of the company as at the end of financial year. आर्थिक वर्षाच्या शेवटी जी ट्रू अँड फेअर व्ह्यू, सत्य आणि खरी माहिती आहे, ती देण्याचं काम फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे बॅलन्स शीटनं करायचं असतं. त्यामुळं व्हर्टिकल फॉर्मॅट तुम्हाला सांगितला होता की बॅलन्स शीट आणि स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसचा फॉर्मॅट हा व्हर्टिकल असणार आहे. द मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट इंट्रोड्यूस द शेड्यूल 3 इन सेक्शन 129 ऑफ द कंपनीज ॲक्ट 2013. After globalization and privatization, it was necessary to adopt by the system for disclosure of financial statement, profit and loss and balance sheet, which is used internationally. हा जो फॉर्मॅट आहे हा इंटरनॅशनली यूज केला जातो, कारण ग्लोबलायझेशन आणि प्रायव्हेटायझेशनमुळं हे महत्त्वाचं आहे. नाव अकॉर्डिंग टू कंपनीज ॲक्ट 2013, balance sheet must be in a vertical format. The schedule 3 deals with the format of balance sheet and profit and loss account. The minimum requirements for disclosure on the face of balance sheet and statement of profit and loss are described in this schedule. All the companies registered under the Companies Act 1957 have to prepare their disclosure of financial statement in given format. ज्या कंपनी 1956च्या कायद्यानुसार स्थापन झालेल्या आहेत त्यांनी फायनान्शियल स्टेटमेंट व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये डिस्क्लोज करायचं आहे. नाव द फॉर्मॅट पार्ट 1, बॅलन्स शीट, नेम ऑफ द कंपनी, बॅलन्स शीट ॲज ॲट रुपीज इन पर्टिक्युलर्स, नोट नंबर, फिगर्स ॲट द करंट इयर रिपोर्टिंग पिरियड, फिगर्स ॲज द एंड ऑफ प्रिव्हियस रिपोर्टिंग पिरियड. ह्या वर्षाचे अमाऊंटची फिगर आणि मागच्या वर्षाची फिगर अशी दोन्ही पण फिगर्स दाखवाव्या लागतात बिकॉज टू कम्पेअर द फायनान्शियल स्टेटमेंट. सो पर्टिक्युलर्स, नोट नंबर 2,
figures as at the end of current reporting period, figures as at the end of previous reporting period. Now the format of balance sheet, vertical format. पहिल्यांदा येणार इक्विटीज अँड लायबिलिटीज, शेअरहोल्डर्स फंड, शेअरहोल्डरकडून किती पैसे आपण जमा केलेले आहेत, शेअर कॅपिटल, रिझर्व अँड सरप्लस, मनी रिसिवड अगेन्स्ट शेअर वॉरंट. परत सांगतो इक्विटीज अँड लायबिलिटीज व्हर्टिकल फॉर्मॅटनुसार हा फॉर्मॅट आहे. इक्विटीज अँड लायबिलिटीज, शेअरहोल्डर्स फंड, इथून आपण सुरुवात केलेली आहे व्हर्टिकल फॉर्मॅटची. इथून याच्या पुढं इकडं आलेलो आहे आपण, त्यामुळे त्यातलं हे आहे सेम याच्या पुढचं आहे, याच्या पुढचं. त्यामुळे पहिल्यांदा येणार इक्विटीज अँड लायबिलिटीज, त्याच्यामध्ये शेअर होल्डर्स फंड, शेअर कॅपिटल, रिझर्व अँड सरप्लस, मनी रिसिवड अगेन्स्ट शेअर वॉरंट्स. सेकंड येणार या इक्विटी अँड लायबिलिटीजमध्येच शेअर ॲप्लिकेशन मनी पेंडिंग अलॉटमेंट. आता येणार नॉन करंट लायबिलिटीज, लॉंग टर्म बॉरोईंग्स, बॉरोईंग म्हणजे कर्ज, डिफर्ड टॅक्स लायबिलिटीज, नेट येणार नेट अमाऊंट, अदर लॉंग टर्म लायबिलिटीज, लायबिलिटीज म्हणजे देय रक्कम, लॉंग टर्म प्रोव्हिजन्स. त्याच्यानंतर करंट लायबिलिटीज, शॉर्ट टर्म बॉरोईंग्स, लहान मुदतीचं कर्ज, हे मोठ्या मुदतीचं सगळे कर्ज असतं त्यामुळे त्याला नॉन करंट म्हणायचं. हे 1 वर्षाच्या आत ज्याचं पेमेंट करायचं असतं त्याला करंट लायबिलिटीज असं म्हणायचं. त्यामुळे शॉर्ट टर्म बॉरोईंग्स, ट्रेड पेएबल्स, अदर करंट लायबिलिटीज, शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स. सो दिस इज द लायबिलिटी साईड, इक्विटी अँड लायबिलिटीज, शेअर होल्डर्स फंड, नॉन करंट लायबिलिटीज, करंट लायबिलिटीज. शेअर होल्डर्स फंडमध्ये शेअर कॅपिटल, रिझर्व अँड सरप्लस, मनी रिसिवड अगेन्स्ट शेअर वॉरंट्स, शेअर ॲप्लिकेशन मनी पेंडिंग अलॉटमेंट, नॉन करंट लायबिलिटीज, लॉंग टर्म बॉरोइंग्स, डिफर्ड टॅक्स liabilities, other long term liabilities, long term provisioning. These are the long term liabilities. The payment are, the amount of these liabilities are paid after 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 10, 15 years. But these are the payment of these liabilities are made within one year. So current liabilities, long term non current liabilities मध्ये long term borrowings, deferred tax liabilities, other current लॉंग टर्म लायबिलिटीज, लॉंग टर्म प्रोव्हिजन्स. करंट लायबिलिटीजमध्ये शॉर्ट टर्म बॉरोइंग्स, ट्रेड पेएबल्स, अदर करंट लायबिलिटीज आणि शॉर्ट टर्म प्रोव्हिजन्स. हा असा फॉर्मॅट तुम्हाला पहिल्यांदा प्रॉब्लेम सोडवायच्या आधी तयार करावा लागतो. आणि मग नुसत्या फिगर टाकायच्या, फॉर्मॅट टाकायचा, अमाऊंट टाकायचा, फॉर्मॅट टाकायचा, अमाऊंट. त्यामुळे फॉर्मॅट मस्ट बी क्लिअर अँड मस्ट बी इम्पॉर्टंट. यू हॅव टू अंडरस्टँड दिस फॉर्मॅट. शेअर होल्डर्स फंड, नॉन करंट लायबिलिटीज, करंट लायबिलिटी, ही झाली लायबिलिटी साईड. आता असेट म्हणजे संपत्ती, लायबिलिटी म्हणजे देणी, इक्विटी म्हणजे बाहेरून गोळा केलेले शेअर होल्डरच्या स्वरूपातून पैसे. असेट्समध्ये नॉन करंट असेट्स लाईक नॉन करंट लायबिलिटीज, दिस इज ऑल्सो नॉन करंट असेट, जे लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट असतात अशी संपत्ती. त्याच्यामध्ये फिक्स्ड असेट, टँजिबल असेट, इनटँजिबल असेट, कॅपिटल वर्क इन प्रोग्रेस, इनटँजिबल असेट अंडर डेव्हलपमेंट, नॉन करंट इन्व्हेस्टमेंट, डिफर्ड टॅक्स असेट्स, नेट अमाऊंट, लॉंग टर्म लोन्स अँड ॲडव्हान्सेस आपण दिलेले असतील तर म्हणून ते असेट आहेत. अदर नॉन करंट असेट, असेटमध्ये नॉन करंट असेट म्हणजे जे लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट, जी संपत्ती आपल्याला दीर्घकाळासाठी आपण कंपनीसाठी वापरत असतो. जसं आपण घरासाठी पैसे गुंतवतो, गाडी घेतो, घरात तिजोरी घेतो, मोबाईल घेतो, घरात भांडी घेतो, ही लॉंग टर्मसाठी वापरतो. त्यामुळे तीच घराची जी संपत्ती आहे तसंच ही आहे. नॉन करंट असेट, फिक्स्ड असेट, टँजिबल असेट, इनटँजिबल असेट, कॅपिटल वर्क इन प्रोग्रेस, इनटँजिबल असेट अंडर डेव्हलपमेंट. टँजिबल म्हणजे दृश्य, इनटँजिबल म्हणजे अदृश्य संपत्ती, पेटेंट, कॉपीराईट अशा स्वरूपाची. वर्क इन प्रोग्रेस म्हणजे जी अजून पूर्ण प्रक्रिया झाली नाही, ज्याच्यावर प्रोग्रेस सुरू आहे, वर्क काम सुरू आहे. नॉन करंट इन्व्हेस्टमेंट्स, डिफर्ड टॅक्स असेट्स, लॉंग टर्म लोन्स अँड ॲडव्हान्सेस, अदर नॉन करंट असेट्स. त्यानंतर करंट असेट्स, करंट इन्व्हेस्टमेंट,
इन्व्हेंटरीज म्हणजे स्टॉक, ट्रेड रिसिवेबल्स, कॅश अँड कॅश इक्विव्हलंट्स रोख रक्कम, शॉर्ट टर्म लोन्स अँड ॲडव्हान्सेस आपण दिलेले, हे घेतलेले त्यामुळे लायबिलिटीजला येतात, हे आपण दिलेले आहे त्यामुळे असेटला येतात. आणि अदर करंट असेट्स, करंट इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेंटरीज, ट्रेड रिसिवेबल्स, कॅश अँड कॅश इक्विव्हलंट, शॉर्ट टर्म लोन्स ॲडव्हान्सेस आणि अदर करंट असेट, दीज आर दी asset side. So this is the vertical format. Particulars, note number, figures, current reporting period, figures, previous reporting period. त्यानंतर liabilities side ही बघितली आपण, equity and liabilities, asset side, non current asset, current asset. इथं equity and liabilities, shareholders fund, नॉन करंट लायबिलिटीज आणि करंट लायबिलिटीज. लायबिलिटीजची टोटल आणि असेटची टोटल इक्वल यावी लागते. दिस इज द फॉर्मॅट, व्हर्टिकल फॉर्मॅट ऑफ. तसाच तुम्हाला स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉसचा व्हर्टिकल फॉर्मॅट दाखवतो. व्हर्टिकल फॉर्मॅट ऑफ स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. नेम ऑफ द कंपनी, कंपनीज नाव, प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट फॉर द इयर एंडेड ॲज पर रिवाइज्ड शेड्यूल 6. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट वर्षाच्या कुठल्या वर्षाच्या शेवटी जाते. त्याच्यानंतर पर्टिक्युलर्स, नोट नंबर्स, फिगर्स ॲज ॲट द एंड ऑफ करंट रिपोर्टिंग पिरियड, फिगर्स ॲज ॲट द एंड ऑफ प्रिव्हियस रिपोर्टिंग पिरियड. हे स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे, पण ते सुद्धा व्हर्टिकल फॉर्मॅटमध्येच करायचं आहे. त्याच्यानंतर आहे रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, अदर इन्कम, टोटल रेव्हेन्यू, रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, अदर इन्कम, ही तुमची मिळकत झाली. रेव्हेन्यू, अदर इन्कम आणि रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन, कंपनीची जी काम आहे त्याच्यापासून मिळणारा इन्कम आणि अदर इन्कम. त्यामुळे रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, अदर इन्कम, टोटल रेव्हेन्यू, ह्यामध्ये दोनच असणार, रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स आणि अदर इन्कम. त्यामुळे टोटल रेव्हेन्यू फर्स्ट अँड सेकंड ए झालं. दुसरा आहे फोर्थ पार्ट आहे एक्सपेन्सिस म्हणजे खर्च. ही डेबिट बाजू आपण करायचो आधी ना, असा ज्यावेळी फॉर्मॅट आडवा होता त्यावेळी. आता हा उभा फॉर्मॅट आहे, त्यामुळे पहिल्यांदा क्रेडिट बाजू आणि मग डेबिट बाजू. एक्सपेन्सेसमध्ये कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड, व्यवसायात वापरलेलं, कन्झ्युम्ड म्हटलं आहे. कंपनीनं किंवा व्यवसायानं मटेरियल जे कन्झ्युम केलेलं आहे, वापरलं आहे ते. परचेस ऑफ स्टॉक इन ट्रेड, खरेदी काय केली असेल स्टॉकची. चेंजेस इन इन्व्हेंटरीज ऑफ फिनिश्ड गुड्स, चेंजेस इन इन्व्हेंटरीज ऑफ फिनिश्ड गुड्स, प्रत्यक्ष तयार झालेल्या ज्या गुड्स आहेत, वस्तू आहेत, त्यांच्यामध्ये काय बदल झालेले आहेत, म्हणजे वाढलेले आहेत, कमी झालेले आहेत ते. वर्क इन प्रोग्रेस, WIP, रॉ मटेरियल पण नाही आणि फिनिश्ड गुड्स पण नाही, अशा मधल्या अवस्थेत असणाऱ्या वस्तू म्हणजे वर्क इन प्रोग्रेस. त्याच्यानंतर अँड स्टॉक इन ट्रेड, स्टॉक, फिनिश्ड गुड्स जसे आहेत तसा स्टॉक, शिल्लक माल. एम्प्लॉईज बेनिफिट एक्सपेन्सिस, एम्प्लॉईच्या फायद्यासाठी केलेला खर्च. फायनान्स कॉस्ट, फायनान्शियल आर्थिक खर्च जो आलेला आहे तो. डेप्रिसिएशन अँड अमोर्टायझेशन अँड एक्सपेन्सिस, फिक्स्ड असेटवर आपण डेप्रिसिएशन जे करतो, घसारा जो आकारतो ते एक्सपेन्सिस आणि अदर एक्सपेन्सिस, ह्या झाल्या टोटल एक्सपेन्सिस. पहिल्यांदा ए रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, अदर इन्कम म्हणजे टोटल इन्कम झालं. त्याच्यानंतर एक्सपेन्सिसमध्ये कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड, परचेस ऑफ स्टॉक इन ट्रेड, चेंजेस इन इन्व्हेंटरीज ऑफ फिनिश्ड गुड्स, WIP अँड स्टॉक इन ट्रेड, एम्प्लॉई बेनिफिट एक्सपेन्सिस, फायनान्स कॉस्ट, डेप्रिसिएशन, अमोर्टायझेशन आणि अदर एक्सपेन्सिस, ही इन्कम झाली. आणि ही सगळी इथपर्यंतची एक्सपेन्सिस झाली. दिस इज द बी पार्ट, दिस इज द ए पार्ट, A मायनस बी. त्याच्यानंतर प्रॉफिट बिफोर एक्स्ट्रा ऑर्डनरी अँड एक्सेप्शनल आयटम्स अँड टॅक्स, A मायनस बीची आयटम ही. प्रॉफिट बिफोर एक्स्ट्रा ऑर्डिनरी अँड एक्सेप्शनल आयटम्स अँड टॅक्स, प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये जे गोष्टी आहेत त्या वजा करून जो प्रॉफिट मिळाला आहे त्याला प्रॉफिट बिफोर एक्स्ट्रा ऑर्डिनरी अँड एक्सेप्शनल आयटम्स अँड टॅक्स. टॅक्स आणि ज्या गोष्टी यामध्ये नाहीत त्या सोडून आलेला प्रॉफिट. त्याच्यानंतर एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटम्स, अचानक उद्भवलेल्या काही घटना असतात त्यामुळे आपल्याला याची नोंद करावी लागते. प्रॉफिट बिफोर एक्सेप्शनल आयटम्स अँड टॅक्स,
6मधून 7 वजा केल्यानंतर ही येते रक्कम. त्याच्यानंतर आहे एक्सेप्शनल आयटम्स, अपवादात्मक गोष्टी, प्रॉफिट बिफोर टॅक्स. याच्यातून एक्सेप्शनल आयटम्स गेल्यानंतर प्रॉफिट बिफोर टॅक्स. त्याच्यानंतर टॅक्स एक्सपेन्सिस, प्रोव्हिजन फॉर टॅक्स. मगाशी आपण बघितलेलं आहे की आपल्याला प्रोव्हिजन करावी लागते, त्यामुळे ती टॅक्स एक्सपेन्सिस आहे. आणि प्रॉफिट ऑर लॉस, प्रॉफिट तरी होईल किंवा लॉस होईल फॉर द पिरियड. प्रॉफिट बिफोर टॅक्समधून टॅक्स एक्सपेन्सिस वजा करायच्या आहेत. पहिल्यांदा रिव्हेन्यू इन्कम घेतली, त्याच्यानंतर रिव्हेन्यू एक्सपेन्सिस घेतल्या, याच्यातून रिव्हेन्यू नेचरचा प्रॉफिट काढला. सामान्य प्रॉफिट म्हणजे जो रेग्युलर व्यवसायातून मिळकतीतून खर्च वजा जाऊन जो प्रॉफिट मिळतो, त्यामुळे प्रॉफिट बिफोर एक्स्ट्रा ऑर्डिनरी एक्सेप्शनल आयटम्स अँड टॅक्स. आणि त्याच्यातून जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी आयटम्स आहेत, जे रेग्युलर बिझनेसमधली नसतात घटना, त्या वजा केल्या. त्यापासून मिळणारा जो काही प्रॉफिट असेल, लॉस असेल, त्याची स्कीम. त्याच्यानंतर एक्सेप्शनल आयटम्स आणि टॅक्स आहेत, ती रक्कम वजा करायची. त्याच्यानंतर प्रॉफिट बिफोर टॅक्स आणि ह्या एक्स्ट्राऑर्डिनरी आयटम वजा करायचे, एक्सेप्शनल आयटम्स वजा करायचे. मग उरते ती प्रॉफिट बिफोर टॅक्स. त्याच्यातून प्रोव्हिजन फॉर टॅक्स म्हणजे टॅक्स एक्सपेन्सिससाठी किती प्रोव्हिजन केलेलं आहे ती वजा केल्यानंतर आपल्याला मिळणार आहे प्रॉफिट ऑर लॉस फॉर द इयर, फॉर द पिरियड. त्यामुळे ही अमाऊंट 10मधून 11 वजा केली की मिळणारी अमाऊंट. सो दीज आर द फॉर्मॅट्स ऑफ व्हर्टिकल फॉर्मॅट्स ऑफ बॅलन्स शीट अँड स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. हे दोन्ही फॉर्मॅट चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा, कारण परीक्षेला 16 मार्काला जरी प्रॉब्लेम आला, 8-8 मार्काचे 2, तरी त्यामध्ये हे 2पैकी एक तरी प्रॉब्लेम असणार आहे. फॉर्मॅट लिहून नुसती अमाऊंट जरी टाकला तरी तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. त्यामुळे पहिल्यांदा फॉर्मॅट माहीत पाहिजे. फॉर्मॅटमध्ये काय काय आहे ते आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्याचं डीप नॉलेज आपण परत एकदा घेऊया नंतर. पण ह्या महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत, काय येणार प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटला आणि काय येणार बॅलन्स शीटला. स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस इज अ रिव्हेन्यू स्टेटमेंट, सो दॅट्स वाय डेबिट ऑल नॉमिनल अकाउंट, सो दॅट वाय डेबिट ऑल एक्सपेन्सिस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स. बट नाव दिस इज इन अ व्हर्टिकल फॉर्मॅट. त्यामुळे पहिल्यांदा इन्कम अँड गेन आणि नंतर एक्सपेन्सिस लॉस आहे. त्यामुळे इन्कममधून एक्सपेन्सिस वजा केल्यानंतर परत त्याच्यातून एक्स्ट्रा ऑर्डिनरी एक्सेप्शनल आणि टॅक्सची अमाऊंट वजा करायची, मग शिल्लक मिळते तो प्रॉफिट. आणि बॅलन्स शीट इज अ स्टेटमेंट ऑफ, इट्स अ फायनान्शियल स्टेटमेंट. सो लायबिलिटीज, इक्विटीज अँड लायबिलिटीज आणि असेट्स आहेत, ती पण व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये. सो टुडे वी लर्न द कन्सेप्ट्स ऑफ स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट अँड लॉस अँड स्टेटमेंट ऑफ बॅलन्स शीट. थँक्यू.